खास उन्हाळ्यासाठी थंडगार डिंकाचं सरबत कधी पिलंय का? नाही ना? मग आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. कारण हिवाळ्यामध्ये डिंक खाल्ला जातो हे माहिती होतं, पण उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देणारं हे डिंकाचं सरबत. हो, रंग बघा, टेक्स्चर बघा आणि चव सुद्धा बघा बरं का. तर हे आगळं वेगळं सरबत करायला सुरुवात करूया. आता गोंद कतिरा म्हणजे एक प्रकारचा डिंक असतो, जो पाण्यामध्ये घातल्यानंतर फुलून येतो. म्हणजे असं, की तो डिंक पाण्यामध्ये घातल्यानंतर पाणी भरपूर सारं शोषून घेतो आणि त्याचं जेलीमध्ये रूपांतर होतं. तर हे सरबत करताना काही टिप्स ज्या आहेत ना, त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्या जर का फॉलो केल्यात ना, तर तुमचं सरबत अगदी मस्त असं होणार आणि उन्हाळाभर तुमच्या शरीराला थंडावा देणार. 1 ग्लास एवढं सरबत पिऊन तुम्ही बाहेर पडलात ना, तर तुम्हाला अजिबात थकवा जाणवणार नाही. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर हा गोंद कतिरा प्रत्येक ठिकाणी उपलब्ध होईलच असं नाही. म्हणून हा तुम्ही शक्यतो ऑनलाईन मागवा. तुमच्या जवळच्या दुकानात मिळाला ना, तर काही प्रश्नच नाही. तर इथं मी अंदाजानं साधारण चमचाभर एवढा हा डिंक एका बाउलमध्ये घेतलेला आहे. आता पहिली महत्त्वाची टिप, की हा डिंक भिजायसाठी खूप सारा वेळ आणि भरपूर असं पाणी लागतं. कारण हा डिंक भरपूर पाणी शोषून घेतो. म्हणजे 1 चमचाभर डिंकाला साधारण अर्धा लिटर पाणी घालायचं आणि कमीत कमी 6 तास, जास्तीत जास्त 10 तास तुम्ही हा भिजवू शकता. आणि आता मी 6 तास भिजवलेला आहे. 6 तासानंतर तुम्ही बघू शकता, यातलं सगळं पाणी शोषलं गेलं आणि याला जेलीचं टेक्स्चर आले. तर असा हा डिंक तयार होतो. अजिबात चिकट होत नाही. मस्त असा हा डिंक तयार झाला, की यापासून आता आपण चविष्ट असं सरबत तयार करूया. आता यासोबतच उन्हाळ्यामध्ये सब्जाचं बी, जे आपल्याला पोट भरल्याचं फील देतं आणि सब्जाचं बी पौष्टिक सुद्धा आहे. तर ते सुद्धा मी 15 मिनिटासाठी पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. आता इथं मी 5 माणसांसाठी सरबत तयार करते. म्हणून एक मध्यम आकाराची काकडी घेतली. काकडीची सालं काढून, देठं काढून घेतली आणि एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये या काकडीचे तुकडे करून घालूयात आणि याची पेस्ट करून घ्यायची. काकडीची पेस्ट व्हायला खूप वेळ लागत नाही बरं का. याला आधीच पाणी असतं आणि काकडीची चव आहाहा! एकदम मस्त येते बरं का. तेव्हा या काकडीसोबतच आणखीन शरीराला थंडावा देणारे पदार्थ यामध्ये वापरूयात. तर इथं ताजी पुदिन्याची पानं 8 ते 10 घेतलीत. कोथिंबीर अंदाजानच घेतली आणि हे सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पुन्हा एकदा फिरवून घेऊन याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया. आता इथं 5 ग्लास सरबताचे ग्लास मी पाणी घेतले. आता या पाण्यामध्ये पहिल्यांदा ही तयार झालेली पेस्ट घालून घ्यायची. ही पेस्ट आहे ना, याची चव ना इतकी सुंदर येते ना, मस्त. म्हणजे तुम्ही जर का घरी पाहुणे येणार असतील आणि त्यांच्यासाठी हे आगळं-वेगळं सरबत तयार केलंच ना, तर घरातले पाहुणे मंडळी अगदी खुश होऊन जातील बरं का. आणि तुम्ही बाहेर पडणार असाल, ऑफिसला जाणार असाल, प्रवास होणार असेल, तर हे बाटलीमध्ये भरून सुद्धा तुम्ही नेऊ शकता. म्हणजे उन्हाचा तडाखा जास्त जाणवणार नाही. तर आता यामध्ये मी चवीनुसार काळं मीठ घालून घेतलं आणि अर्धी वाटी साखर घालून घेतली. मला थोडंसं गोडसर सरबत आवडतं. याऐवजी तुम्ही साखर थोडीशी कमी केलीत ना, तरीही चालेल बरं का. तर आता बघा, मस्त याचा सुगंध पसरलाय माहिती काकडी, पुदिना, कोथिंबीर आणि आता याच्यामध्ये आपण एक पळीभर म्हणजे अंदाजानेच हा भिजलेला गोंद कतिरा म्हणजे डिंक घालून घेऊयात. आता बघा, हे आपल्याला मिश्रण छान असं हलवून घ्यायचंय. यामध्ये जर का एखादी गुठळी दिसली, तर ती विरघळेतोपर्यंत सरबत हलवून घ्यायचं. कारण या डिंक भिजायला पाणी भरपूर लागतं. आता लगेचच यामध्ये गरजेनुसार भिजवलेलं सब्जाचं बी घालून घेऊयात. आता हा गोंद कतिरा जो शिल्लक राहिलेला आहे ना, हा फ्रीजमध्ये मस्त असा टिकतो. त्यामुळे काही काळजी करू नका. एकदा भिजवून ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात, तर 4 ते 5 दिवस तो छान राहतो. सब्जाचं बी सुद्धा छान राहतं. मग ही सरबताची अशी तयारी करून ठेवलीत, तर अगदी 2 ते 3 मिनिटात तुम्ही आगळं-वेगळं मस्त असं सरबत करू शकता. आता उन्हाळ्यामुळं लिंब महाग होतात. मग लिंबाचं सरबत प्यावंसं तर वाटतं, पण करणं महाग वाटतं, हो ना? तर त्याला हा ऑप्शन एकदम भारी आहे. पौष्टिक, चविष्ट, मस्त असं हे सरबत. तर आता बघा तुम्हाला दाखवते, की एवढा वेळ डिंक भिजून सुद्धा या सरबतामध्ये हलवताना छोटीसं एक गुठळी सापडली आहे. म्हणजे हा डिंक अजून भिजलेला नाहीये. तर शक्य असेल तर सरबत आहे असंच 5 मिनिटासाठी तसंच ठेवून द्या.
नाही तर ती गुठळी काढून दुसऱ्या पाण्यामध्ये विरघळत घाला. पण तसंच गुठळी सहित पिऊ नका किंवा हा गोंद कतिरा कोरडा अजिबात खाऊ नका. कारण गोंद कतिरा पाणी शोषून घ्यायचं काम करतो आणि तो जर का कोरड्या स्वरूपात आपल्या शरीरात गेला ना, तर तो शरीरातलं पाणी शोषून घेतो. म्हणून भरपूर साऱ्या पाण्यात हे सरबत तयार करा. तर खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित मस्त असं हे गोंद कतिराचं वेगळं सरबत नक्की करून पहा. मला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे. तेव्हा तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करायला आणि व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मला माहिती आहे तुम्ही दमयंतीसाठी एक मस्त अशी कमेंट पण करणार आहात. हो ना? तर बघा, हेच सरबत तर आपलं छान तयार झालं. याच्यावरती आता आईस क्यूब घालून घेऊयात आणि थंडगार सरबत प्यायचा आस्वाद घ्या. एकदा फ्रीजमध्ये करून ठेवून आठवडाभर तुम्ही पिऊ शकता. आणि हो, या संदर्भात आणखीन काही जर का तुम्हाला शंका असतील ना, तर त्या मला कमेंटमध्ये विचारा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. डिस्क्रिप्शनमध्ये जी व्हिडिओमध्ये मला माहिती देता आली नाही ना, ती मी दिलेली आहे. तर मस्त असं हे पौष्टिक सरबत तयार आहे. चला उचला एक-एक ग्लास बघू.